तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एक दंता तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एक दंता तुझ मागतो मी आता, मागतो मी आता तुझ मागतो मी आता. सगळ्या कोकणवासियांच्या जिव्हाळ्याचा सण म्हणजे आपली गणेश चतुर्थी. प्रत्येक कोकणवासीय ह्या गणेश चतुर्थीची अगदी आतुरतेने वाट बघत असता. हीच आपले गणराया आपल्या घराकडे येऊ आता काहीच दिवस शिल्लक राहिलेले असत आणि याच दिवसात लगबग वाढलेली आहे ती आपल्या गणेश मूर्तिकारांची. आपल्या कोकणात अनेक गणेश मूर्तिकार असतात जे आपल्या परंपरागत ही जी गणेश मूर्ती घडवण्याचं काम आता करतात. अशाच प्रकारे मी आज असं वेंगुर्ले तालुक्यातील मातोण या गावात आणि या ठिकाणी आपल्या सोबत असत प्रकाश जबडे या ठिकाणचे जे गणेश मूर्तिकार असत ते यांच्याबद्दल एक विशेष सांगायचं म्हणजे जवळजवळ 100 वर्ष जुनी ही गणेश मूर्ती शाळा असा आणि जर ह्या गणेश मूर्ती शाळेत तुम्ही बघितलं तर एकदम जुनी अशी गणेश मूर्ती शाळा असा आणि हेंका एक म्हणजे गरिबांचे गणेश मूर्तिकार असाही म्हणतात आणि ह्यांच्याकडे आपण इलेलो असो. विशेष म्हणजे हे पूर्वीपासून गणेश मूर्ती घडवण्याचं काम करतातच, त्याचबरोबर गोरगरीब जी जनता त्यांचे सुद्धा गणपती यांच्याकडे असतात आणि ते आजही कोणतीही रक्कम न सांगता आज गणेश मूर्ती या ठिकाणून घेऊन गेली जाता. म्हणजे गणपती इल्यानंतर तो रंगवल्यानंतर सजवल्यानंतर ज्यावेळी गणेश मूर्ती घेऊ एखादो नागरिक येतात त्यावेळी आजही त्यांना त्याची किंमत सांगितली जाणार नाही. जी काय किंमत असतात तो जो काय ठेत त्याचप्रमाणे ती घेतात आणि आपला जा आता पूर्वीपासूनचा ह्यो जो व्यवसाय हे का म्हणा गेला नाही पण पूर्वीपासूनचा जा पूर्वजांनी दिलेला जा वसवा तो चालवण्याचं काम हे जे जबडे असत ते करतात. तर आता त्यांच्याकडून आपण जाणून घेतलो की कशा प्रकारे किती जुनी त्यांची मूर्तीशाळा असा आणि तेव्हापासून कसा चल दिलेला, कारण आता दिवस बदललेले असत. म्हणजे त्यावेळेचे दिवस वेगळे होते, आताचे दिवस वेगळे असत. आता काही व्यावसायिक सुद्धा करूचा लागता कारण महागाई वाढलेली, हा रंगांचे किमती वाढलेले असत, त्याचप्रमाणे मातीची सुद्धा किमती वाढलेले असत आणि अशा परिस्थितीत कशा प्रकारे ही गणेश मूर्तिशाळा चालवण्याचं ते काम करतात, कोणाकोणाची मदत घेतात आणि काय करतात ह्या त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या कोकणसाद लाईव्ह मध्ये. मी स्वागत करते. सर्वप्रथम तुमका एक विचारूचा म्हणजे आज ही गणेश मूर्ती शाळा बघतो, तुम्ही सांगितल्याप्रमाणे 100 वर्ष जुनी गणेश मूर्ती शाळा, तर काय सांगाल याच्याबद्दल, कशी सुरुवात झाली आणि आता पण कशी चालली? आता जवळजवळ माझा वय ह्या 60 वर्ष होय दिला. आता ह्या पुढच्या सप्टेंबरात माझा 60 वर्ष पूर्ण होताला आणि वयाच्या 14 वर्षापासून मी ही शाळा चालवते. म्हणजे तुमचे आजोबा असतील किंवा वडील असतील त्यांच्यापासून ही गणेश मूर्ती शाळा चल दिलेली आहे. तर काय सांगाल की तेव्हाची परिस्थिती काय होती, कशी सुरुवात झाली या गणेश मूर्ती? त्यावेळेची जी परिस्थिती होती ती थोडीशी भेळ होती. आता जर ही सुधारणा झालेली आहे, सुधारण्याच्या ह्याच्यात आता त्याप्रमाणे चलायला लागता आणि त्यावेळी आम्ही कसं 5 रुपये सुद्धा देऊन आमच्याकडून लोकांनी गणपती नेले, आम्ही ते फुल नाफळाचे पाकळून स्वीकारले. पण त्यावेळी लोकांची स्थिती तशी नाही होती, लोक खूप गरीब होते आणि त्या स्थितीत लोकांचे घरी जाऊन सुद्धा मी आसनावर असे गणपती मी ठेवलेले आहेत. असे माझ्याकडे खात्रीपूर्वक ते मसूरकर हे हरिजनवाडीतले असे बरेचसे लोक आहेत, त्या लोकांना मी असे घरी जाऊन गणपती ठेवलेले आहेत नुसती तळे घेऊन. पण आता ती स्थिती महागाईच्या दृष्टिकोनातून रवागणं तेव्हा आणि जवळजवळ हे आता गणपतीची वाढ झाली माझ्या आणि शाळा जवळजवळ आता भरपूर येतात, त्याच्यामुळे कामगार त्याच्याप्रमाणे ठेवचे लागतं आणि त्या कामगारांका त्याप्रमाणे काय त्यांची ते त्यांना आता दिवचाय लागता, त्याप्रमाणे आता फुल नफळाचे थोडासा आमका बोलाचाय लागता थोडासा. आणि आम्ही तर मग आम्ही
बोलल्यानंतर त्या लोकांना थोडासा कठीण वाटतं. पण आता ते दिवस न रवल्यामुळे तर बोलायची परिस्थिती आता. बरोबर. म्हणजे आम्ही ऐकल्याप्रमाणे तुमची एक ओळख आहे ती म्हणजे पकी जबड्यांकडे गणपती दिलो की ते बाबा गणपतीची किंमत सांगत नाही. जी काय तो गोरगरीब त्यांच्याकडे येतात काय त्याच्यात ते आजपर्यंत समाधान मानलं जातं. तर त्यावेळी अगोदरची जी तुम्ही किती सालापासून हे गणपती करतात जवळजवळ मी आता सांगितलं जवळजवळ आता या मी सुरुवात केल्यापासून 50 वर्ष होत झाली. 50 वर्ष मी माझ्या ह्याच्यात, आणि त्याच्या पूर्वीपासून आज बघा चुलते माझे म्हणजे गणपत जबडे हे माझे चुलते हे त्यांच्यापासून ही मी शाळा चालवली, आणि त्या गणपत जबडेच्या पण त्यांचे वडील करायचे. आणि ह्या गणपत जबडे हे माझे काका असल्याकडे त्याने हे मला साथ देऊन त्यांच्या आशीर्वादात ही मी ती शाळा आता मी चालवत आहे. आणि आता जवळजवळ मला ह्या शाळे मी चालवल्यापासून 50 वर्ष पूर्ण होतील. आणि त्यावेळेचे आता तुम्ही म्हणतात 50 वर्षापूर्वीपासून त्यावेळेचे साधारण किती गणपती ह्या शाळेत होते आणि आता किती असतात काय सांगू? त्यावेळी ज्यावेळी मी सुरुवात केली ना त्यावेळी माझ्याकडे पहिले स्टार्टिंगला 7च गणपती होते. त्याच्यानंतर हळूहळू 7चे 15 झाले, 15पासून 25 झाले, हळूहळू 25चे 50 झाले, 50 पण ही शाळा हळूहळू वाढत गेली. आणि आज ह्या गणपतीच्या कृपेने आणि या लोकांच्या आशीर्वादाने ही माझी शाळा आज जवळ 200च्या वर गेली. म्हणजे हे वर्षा 5-10 15 गणपती हे वाढतच आहोत. पण ते कित्याक वाढतं तर आमची जी वृत्ती आमची जी ते आम्ही लोकांका ढोकयलो नाही, न ढोकयल्यामुळे आणि लोकांची परिस्थिती ओळखान आम्ही हे काम करतो. कारण खेडेगावात आपणाक बघूक मिळतं की अनेक सामान्य माणूस असतात किंवा मध्यमवर्गीय माणूस असतात ज्यांका मोठी मूर्ती ज्यांका शक्य होत नाही किंवा लहान मूर्ती सुद्धा तुम्ही करतात. तर असे किती मूर्त्या असतात तुमच्याकडे, मातीचे किती असतात आणि प्लास्टिक म्हणजे आताच्या बदलत्या ह्याच्याप्रमाणे बाहेरचे पण मूर्त्या आणूचे लागतात लोकांच्या आवडीनुसार, तर त्याच्याबद्दल काय सांगाल? आता कसं आता ते जुने दिवस रावाग नाही. लोकांची सुद्धा आवड फार होत चाललेली आहे. त्यामुळे लोकांच्या आवडीनुसार काही गोष्टी करूची लागतात, आणि त्या लोकांच्या आवडीनुसार ते बाहेरसून थोडेसे गणपती आमका आणूचे लागतात. आम्ही शक्यतो मातीचे गणपती करतो, आणि मातीचे जवळजवळ गणपती 60-70 गणपती आज सध्या माझ्याकडेच आहोत, आणि बाकी सगळे आहेत ते जवळजवळ प्लास्टिक चालू मातीचे गणपती आहेत. आता मातीचे गणपती म्हटल्यात तर आता पहिली माती मिळायची म्हणजे, आणि आता माती सुद्धा काही प्रमाणात कमी मिळतात, खूप कठीण झालं. मातीच मिळणार. आता माती मिळणं म्हणजे खूप सहाय्य झाले. आता पूर्वी लोक स्वतः म्हणून सांगायचे की माझ्या यातली काठीच्यात कर, पण आता मातीचा रेट वाढल्यामुळे आता कोण आपल्या मातीकत कोण हात लावू देणार, आणि मातीचा रेट जवळजवळ बरंचसं वाढलो, आणि ती सुद्धा आता मिळणार नाही. आणि त्याच्यामुळे माती न मिळण्यामुळे फार आता ही मातीचे गणपती पुढे सुद्धा प्रभाव पडण्याचं शक्यता. पण आपल्या जास्तीत जास्त आपल्या कोकणाची ही परंपरा रवलेली आहे की मातीच्या मूर्ती ही अतिशय आपण उत्कृष्टपणे आणि निसर्गपूरक ही मातीची मूर्ती हा. तर ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल की आता त्यावेळेचे जे गणपती मातीचे करायचे आणि आताच्या ह्याच्यात बदल झालेलो हा, तर त्या दृष्टीने तुम्ही काय सांगाल? आताच्या तसं जर बघायला गेलो तर जे आपल्या साळूमातीच्या ज्या रेडीमेड मूर्ती येतात ते आमच्यासाठी आम्ही जे कलाकार आहोत ते आमच्यासाठी धोक्याचे आहोत. कारण हे मातीचे गणपतीवर आता ही कला हळूहळू बंद होत चालली, आणि त्याच्यामुळे पुढे सुद्धा ते पुढच्या पिढी हे धोकेदायक आहोत. कारण पुढची पिढी सुद्धा आमची सुधारायची आहे ना. आम्ही जर ह्या चालू ठेवला तर ती पिढी पुढे सुधारतली. नाहीतर आम्हीच जर बंद केला आणि रेडीमेड आणू लागलो तर आमची ही कला होऊची ना, आणि पुढे ही बंद पडतली. शाडू मातीचे सुद्धा गणपती तुमच्याकडे बघूक मिळतात. तर साधारण ही शाडू मातीच्या गणपती तुम्ही बाहेरून मागवतात आणि त्याच्यानंतर त्याचं रंगकाम वगैरे केलं जातं. तर काय साधारण किमती असतात हे आपण बघतोय. लहान मूर्त्या असतात त्याचप्रमाणे तुमच्याकडे मोठ्या सुद्धा मूर्ती असतात. साधारण काय किमती वगैरे आणि काय कसं त्याच्यात ह्या? आता जवळजवळ ह्या वर्षापासून जवळजवळ बघू गेला तर जागेवरच त्या लोकांनी ह्या मूर्ती फुटामागे 200, 250, 300 रुपये असे वाढवले. त्याच्यामुळे तिकडे वाढवल्यामुळे तो परिणाम आता आमच्यावर येलो, आणि आमच्यावर येलो परिणाम आता बिचाऱ्या त्या गोरगरीब जनतेवर लादलो जातो. पण आम्ही शक्यतो गोरगरिबाक न लादण्याचा तो प्रयत्न करतो, आणि त्यांची
जी काय त्यांची मनात इच्छा किंवा काय हा तर आम्ही परिभया करतो तर अशा तऱ्हेने चालतो. बरोबर. म्हणजे त्यांच्यापासून पूर्वी तुमच्याकडेच गणपती दिलेले असतात, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा त्यांची मना जपाचा काम करतात आणि ही जी तुमची पूर्वजांनी जा तुमच्याकडे वसो ह्यो दिलेलो हा तो टिकवचा तुम्ही प्रयत्न करतात. आणि ह्याच्यात जर बघितला तर आपली मातीचे जे मूर्ती आहेत तर ते मातीच्या मूर्तीत आणि ह्या आपल्या शाडू मातीच्या मूर्तीत काय फरक, म्हणजे काय सांगाल तुम्ही? मातीच्या हे जे मूर्ती आहेत ना हे आकर्षक आणि सुपीक असतात आणि ह्याच्यावर कलर उठतो चांगला. पण मातीच्या ज्या गणपती असतात ना ते मातीच्या गणपतीत थोडासा 50% फरक पडतो कलरचा आणि ह्या गणपतीमध्ये पेंटिंग चांगलं होतं आणि पेंटिंग चांगलं असल्या कारणाने ह्या गणपतीला लोकांचा जास्त प्रतिसाद आहे असं. अगोदरच्या काही आपण बघायचो की बऱ्याच ठिकाणी उंच मोठे मोठे मातीचेच मूर्ती असायचे असे करायचे. आणि आता सुद्धा हे जे मूर्ती असतात ते सुद्धा मोठे मोठे काही लोक सांगतात आणि त्याचं वजन पण कमी असतं. कमी असतं. म्हणजे त्याचा ह्यो एक आपणाक फायदो म्हणायचो लागत की माणसं आहे त्याका उचलूक कमी लागतात आणि मातीच्या गणपतीसाठी जास्त माणसं लागतात. आज आपण बघितलं तर मातीचे गणपती करूक सुद्धा आता खूप परिश्रम लागतो, म्हणजे परिश्रम होतेच म्हणा, पण ते आता त्याच्यासाठी मशनी इलेले असतात ती मातीची चेचण्यासाठी, तर त्याच्याबद्दल काय सांगा? आता पूर्वी माती हे म्हणजे कोण झिलगे मिळत नाही आणि आता अजूनही आता आता झिलगे म्हणजे कठीणच काम झालं. त्याच्यामुळे आता म्हणजे हे मशीन आता मी मशीन घेतली आणि त्या मशीन घेतल्यामुळे माझं जवळजवळ 2 झिलग्याचं काम ह्या कमी पडल्यासारखं आला आणि तो एक मशीनीचा माझा फायदा आलो आणि मातीचा चेतकाम पण चांगला होता आणि त्याच्यामुळे गणपतीला जे का फूट व्हायची ती आता बंद झाली. म्हणजे माती चेचूच्या मशनीमुळे 2 माणसांचं काम कमी झालं, कारण माणसं मेहनतच नाही, त्याच्यामुळे शेवटी मशनीचा आधार घेऊचू लागलो. दुसरी याच्यातली एक म्हणजे गणपतीचा जो कलर काम हा ता सुद्धा सुबक होऊ आहे आणि त्याच्यावरच मूर्ती जी आहे ती उठान दिसता. हो, तर आता कलरांची किंमत म्हणजे तुम्ही आता कलर विकत आणतातच म्हणा, तर कलरांची किंमत का मागच्या अगोदरच्या तुलनेत आता काय झालेली आहे काय? आता मागच्या 10 वर्षापूर्वीच्या रेट आता 10 पटीने वाढले गेले. म्हणजे वर्षांवरच कलर काय आणि माती काय आणि इतर काय सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते वाढतच चाललेले आहेत, कमी काय होत नाही आणि त्याच्यामुळे त्याचा परिणाम हे फटको आमका सोसू लागता, त्याका विलाजच नाही. आणि त्याच्यामुळे मग मूर्त्यांची किमती सुद्धा त्याचप्रमाणे तसेच वाढतात. आता एक विशेष म्हणजे गणपतीची नजर उघडणं असतात किंवा त्याची रेखणी असतात, तर त्या सुद्धा एक बारीक काम महत्वाचं असतं की त्याच्यामुळेच आणखी सुद्धा गणपती उठान दिसता. तर त्याच्याबद्दल काय सांगाल? स्वतःच तुम्ही रेखणी करतात की आणि कसं? आता एवढे मोठे गणपती म्हणजे बाहेरचं कोणत्या रेखणीसाठी माणसं आणावंच लागतं ना आणि हे एवढे गणपती म्हणजे मालकाचा कठीण असतं. पण थोडेसे आम्ही म्हणजे बाहेर सुद्धा म्हणजे रेखणीसाठी माणसं मागवून त्यांच्याकडून काम करून घेतो. जवळजवळ 200च्या पुढे तुमच्याकडे हे गणेश मूर्ती आपण बघतो, तर ह्याच्यासाठी एकट्या किंवा दोघांका ह्या शक्यच नाही, तर कसा तू किती माणसं आहेत तुमच्या गणेश मूर्ती साधारण किती? आता जवळजवळ नाही म्हटलं ते 10-12 माणसं माझ्याकडे आहेत. आता थोडीशी काम करतात, थोडीशी आली नाही, आता ते काय आपल्या कामाला गेली. म्हणजे जवळजवळ आता सध्या 10-12 माणसं माझ्याकडे आहेत. म्हणजे आता थोडे आणखी दिवस गेले की ज्यावेळी गणपती फास्ट काय काम वाढवण्यासाठी ते माणसं आणखी वाढवावी लागतात. बरोबर. तर अशा प्रकारे हे होते आपले प्रकाश जबडे आणि आपण त्यांच्या मूर्तीशाळेत आज इलेलो होतो आणि फरक बघितलो की कशा प्रकारे वाढत्या महागाईचा फटको सुद्धा या मूर्तिकारांका बसता आणि त्याचप्रमाणे मग हे मूर्ती महाग होत जातात आणि मूर्ती महाग झाल्यामुळे सुद्धा त्यांची जी परंपरागत चालत दिलेले जो विषय आहे की आम्ही मूर्तीची किंमत सांगत नाही आणि लोक जे काय ठेवता आपण घेतो, ह्या सुद्धा काहीतरी आता त्यांना सुद्धा ते अडचण होत चाललेली आहे. कारण गणेश मूर्तींची किंमत बघता आणि त्याच्यासाठी लागणारा खर्च बघता आता त्याची किंमत ही सांगूचीच लागता आणि गणेश मूर्तींची जी जे भाविक आहेत, भक्तगण आहेत किंवा आपल्या कोकणातले नागरिक आहेत यांची जी मागणी आहे की आपणाक सुबक मूर्ती, मोठी मूर्ती हवी किंवा शाडू मातीची मूर्ती हवी, ही मागणीप्रमाणे त्यांना वागायचं लागतं. त्याच्यामुळे त्यांची जी तत्वा जी पूर्वीपासून चलत दिली आहे ती काहीतरी बाजूक ठेवची लागतात त्यांना या बदलत्या काळानुसार. पण आजही त्यांची ओळख जी हा मातोंड गावात ती अशी जा की गोरगरिबांचे मूर्तिकार म्हणून त्यांची आज ओळख मातोंड गावात हा. अजूनही ते गरिबांची परिस्थिती बघून त्याप्रमाणे त्यांना किमती सांगतात
आणि त्याचप्रमाणे ते काय दितित्ता घेतात. आणि मगाशी त्यांच्यानी सांगितल्याप्रमाणे पूर्वी त्यांच्यानी असे गणपती उचलून लोकांच्या घरी पण ठेवलेले आहात. नुसती नारळ तांदूळ ही तळी घेऊनच त्यांच्यानी ह्या काम केलेलं आहात. तर अशा प्रकारचे मूर्तिकार हे आपल्या कोकणात आपल्याला बघूक मिळतात आणि ही आपल्या कोकणाचं भाग्य आहे की आपण अशा कोकणात आपलं हे उत्सव हे अगदी थाटामाटात साजरो करतो आणि जिव्हाळ्याचा उत्सव हे गणेश उत्सव समजलो जाता. तुझ मागतो मी आता. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरुठावी गणपती, तुझे ठाई ज्याची प्रीती त्याची